चौथीक 1.5-2 महिने असताना सुनील धुमाळ हे फाटल्या सुमार 26 वर्सांच्यान दिवचले येतात। दुकान थाटून ते तबले, पकवाज, शेमेळ आनी हेर वाद्यांची दुरुस्ती करतात। गिरायकांक जाय तशें काम करून दिवपा खातीर यत्न आसता अशें सुनील धुमाळान सांगलें। वाद्य दुरुस्ती करपाक लागपी सामान पंढरपुराच्यान घेवन येता अशेंय ताणें सांगलें। जाल्यार जमता ती दुरुस्ती काम करून हांव घोवाक मदत करतां अशें मंदा धुमाळ हिणें सांगलें। मालकय आमी आनी गडी आमी अशें ती म्हणटा। आम्ही पंढरपूरनं बिचोलीमध्ये 1.5 महिना गणपती असताना येतो। आम्ही तर आमचे गिऱ्हाईक वाटते बघतात। येताना आम्ही समजा साहित्य ते घेऊन येतो, पकवाज, संबळ, डगे, तबले, वादी वगैरे समजे शेंबडे बिटे येताना माल आणतो। पण इथं आम्ही दुरुस्त करतो। गिऱ्हाईकांना नावं खोड येतं। गिऱ्हाईक पण म्हणतात तर चांगल्या ते नंबर 1च्या क्वालिटी येते, काय अशी भाव देतात। पण गिऱ्हाईकाचं काम पण योग्य करतो आम्ही, चांगल्या पद्धतीने गिऱ्हाईक पुस्तक आम्ही ठेवतो। याप्रमाणे आम्ही समजा साहित्य येताना घेऊन येतो। आम्हाला काय कुठं जातं नाही येणार नाही। आम्ही दोघंच नवरा बायको असतात। कामाला आम्ही मदत करते। बायको मी समजा काम करतो, पण ते बायको पण वरचं कामं करतात। त्याच्यामुळे तर मला काय वाटत नाही अजिबात। मी पोळ्या वगैरे बांधतो, समजा चहा घालतो, ट्रेनिंग करतो। गिऱ्हाईकांना माणूस समाधान करतो। गिऱ्हाईक खुश झालं तर मी पण खुश होतो। त्याशिवाय मी हाताला देत नाही गिऱ्हाईकाच्या वार्षिक येतो। जवळजवळ माणूस 26 वर्ष झालं येऊन येतं। देवाची बाप्पाची सेवा करतो म्हणून गण्याला राहिला आम्हाला सुख शांतने समाधानानं आम्हाला पोटापोट धंदा होता आम्हाला। आम्ही गणपतीच्या कृपेने तुम्ही कोणती वाद्य दुरुस्त करतात? वाद्य सगळं तंतू वाद्य दुरुस्त करतो। तर ते काय म्हणजे समजे म्हणजे काय असेल ते वाद्य दुरुस्त करतो। तंतू वाद्य दुरुस्त करतो आम्ही। तबले, डगे, पकवाज, समजे। पण तुम्ही दरवर्षी येतात ना? दरवर्षी तुमची आता गणेश भक्त वगैरे वाट बघतात। हां, प्रत्येक माणसं वाट बघतात केव्हा येते पंढरपूरवाडीमध्ये। मग प्रत्येक वर्षी आल्यानंतर गिऱ्हाईक एकदा माहिती झाली पेपरला ते गेले मग ते टीव्हीवर न्यूज लिहिल्यानंतर गिऱ्हाईक आपल्या म्हणून काम आणून देतात। कारण काय चांगले काम करतात म्हणून ते दुसरीकडे कुठे जात नाही। गिऱ्हाईक वाट बघत बसतात आमच्या इथं। सार्वजनिक माणूस आहे। तुम्हाला 26 वर्ष झाली? हां, 26 वर्ष? हां, 26 वर्ष झाल्या मला येऊन इथं बिचोलीमध्ये। आणि तुम्हाला बायको मदत करते? हां, बायको पण साथ घेते म्हणून तर माझं काय म्हणजे नडत नाही असं म्हणत। सगळे काम करून पण बायको सगळे काम करते। रेंगा शिवते, घुमकं मोडते, संबळ करते, शाळ्या घालते, तबले पकवाचे शाळ्या घालते। पण बाकीचे मी वरचं काम ट्युनिंग वगैरे करतो। आम्ही आषाढी वारी झाली की 1.5 महिना चतुर्थी असताना गोव्याला येतो। आल्याच्यानंतर गिऱ्हाईक आमची वाट बघत बसलेली असते। आम्हाला एक बाजार बिचोलीचा झाला की गिऱ्हाईक लोकांना माहीत होतं की बाबा बिचू तबलीवाले आल्या। मग ती गिऱ्हाईक कामं घेऊन एक कामावरून द्यायला सुरुवात करतात। मालक मग त्यांच्यासंग बोलाचाली करून कामं घेते। ती रिपेरी करायचं, नवीन विकायचं, तबला डगा नवीन दुरुस्त करायचं, जुनं दुरुस्ती करायचं, सगळं त्यांचं गिऱ्हाईकाचं मन प्रसन्न करते। ती गिऱ्हाईक समाधान तर आम्ही समाधान। मी मालकाच्या माझ्या हाताखाली आता जवळजवळ 20 वर्ष झाली ते संघटन। तुमच्या दरवर्षी दुरुस्तीसाठी भक्त येतात ना? हो, येते ती वाट बघत बसलेली असते। म्हणजे मालक तुम्ही आणि गडी बी आम्हीच। आम्हाला गाड्याची गरज लागत नाही। मालकच माझं 4 गाड्याचं काम करते। त्यांच्या हाताखाली मी किरकोळ काम करते, त्यामुळे गडी आम्हाला लागत नाही। तुम्ही त्यांना मदत करता? हां, मी आपली मदत करते त्यांना। मला जेवढं होतं तेवढं मी करते। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।